शिवछत्रपतींना मुजरा करून गोष्ट सांगते आजच्या महाराष्ट्राची. साक्षात जिथे देव नांदत होते अशा तुझ्या सुवर्णनगरी स्वराज्याची. सत्य परिस्थिती ऐकून राजा तुझ्या हृदयातलं रक्त डोळ्यातून सुटेल. अन्यायाचा बाजार बघून भवानी तलवार म्यानातून उठेल. अस्सल हिऱ्यांची जन्मभूमी ही लावते भल्या भल्यांना तिचा लळा. थोर माझी पुण्याई की माझा जन्म इथे जाहला. अशी ही पुण्यभूमी जणू विष्णूचा वैकुंठ. आज तिची ही दशा बघूनी दाटून येतो कंठ. राजा तू शिकवलं या जगाला की स्वराज्य म्हणजे काय, पण दुर्दैव आहे या राज्यात आता स्वच उरला नाही. नेते बदलत्यात पक्ष, कार्यकर्ता उपाशी बोंबलून मरतो, पण ह्या सर्व गोंधळात मात्र मतदार मूर्ख ठरतो. हिंदुत्वाच्या नावाखाली हे एकमेकांनाच शेण चारतात. तुझ्या नावाचा वापर करून ही गिधाडं आम्हाजवळ मतांची भिक्षा मागतात. धर्माचं काय घेऊन बसायचं, आता तर जाती जातीत राजकारण आहे. आज माझ्या महाराष्ट्राचा मराठी माणूस मराठी माणसाच्याच विरोधात आहे. आरक्षणाचं भांडण काही केल्या संपत नाही आणि शेतकरी तिकडं धाय मोकलून रडतोय, पण त्याचा आवाज कोणालाच येत नाही. आवाज तरी कसा येईल म्हणा. समाजाला सत्य सांगणारा आरसा हल्ली सत्य लपवायला शिकलाय आणि गावची काळी माती विकून बळीराजा शहरात भिकेला लागलाय. धरणी मायचं पांग अशा प्रकारे फेडलंय, वसुंधरेची हिरवी साडी सोडून तिला तिच्याच मुलांनी उघडं पाडलंय. गरिबाच्या तोंडातला घास हिसकावूनही पोट काय ह्यांची भरना. रोज रयतेचं रक्त वाहतंय तरी ह्यांच्या काळजाला पाणी सुटना. आम्हा लहान पोरांना तर जाऊच दे, पण मोठ्यांनाही तुझा इतिहास माहीत नाही. तुझ्या गड किल्ल्यांचा ऱ्हास करतात यांना काडीचीही लाज नाही. तू अफजल खानाचा वध केलेला, पण आता अफजल खान मोकाट बाहेर हिंडतो आणि हर हर महादेव बोलून तुझा मावळा औरंगजेबाची चाकरी करतो. एका पोरीसाठी न्याय मागण्यात एका बापाचा अवघा जन्म सरतो. शिवबा जन्मावा पण दुसऱ्याच्या घरी असं बोलून देश उदयभानांनी भरतो. बास झाला हा खेळ राज्याचा, आता तुझ्या हाती सर्व सूत्र घे. पदर पसरते तुझ्या पुढे शंकरा, पुन्हा या मातीत जन्म घे.